सकाळचं दृश्य आहे. जय श्रीराम मित्रांनो, हे सकाळचं दृश्य आहे, बघताय ना? हे कणकवलीचं दृश्य आहे. समोरचं काय दिसतच नाही. घन नदीमध्ये पाणी हाय की नाही? घन नदी आहे. समोरचा ब्रिज पण दिसत नाही रेल्वेचा. असं वाटतं ढग खाली आले. कणकवली नगरपंचायत आपले सहर्ष स्वागत. तरी पण आता 7:30 वाजले आहेत आणि सकाळी 6 वाजता तर समोरचं काहीच दिसत नव्हतं. काळोखच होता. चला, सकाळी सकाळीच वातावरण तर बघितलंच असेल. आता आलोय मामाकडे. पहिला कणकवलीत गेलो आणि आज मच्छी वगैरे घेतली. आरुषला मच्छी वगैरे भरपूर आवडते, त्याच्यासाठी मच्छी घेतली. आमची तर काही शेती नाही आणि जमीनच नाही तर शेती कुठून करणार. पण मामाची भात वगैरे कापणी चालू आहे. बघूया व्हिडिओ कशी बनते ते पुढे. एका हातात कॅमेरा, पाठीवरती बॅग, हातात सामान आहे. चला जागेवरतीच जाऊन बघूया आरुष काय करतोय. असले शेतकरी काय आला. तर आवाज कसा काय चेंज झालाय रे तुझा? काय आला? सर्दी झाली. काय करत होते धुरलो? भात झोडीत होतोय. किती थकलाय बघा. मम्मी सोबत भात भरीत होतोय. धुरलो नाही. पी पाणी पी, पाणी पी. मी येणार होता आता खाली थोड्या वेळाने. नाही रे, नाही. मग असं संध्याकाळी बरोबर कळलं. म्हणजे हो, संध्याकाळी मी हाय. संध्याकाळी भात जोडायला वगैरे आता रे मच्छी लागली माझ्या ह्याला पूर्ण पॅन्टीला. बदलू नको. भात जोडू असं असतं. हो, भात जोडू असं आहे मी. अरे नाश्ता वगैरे थोडासा आता केला मी. खाली सांगायला दिलं अस्सल शेतकरी इलो. काय पण अस्सल शेतकरी इलो. नाश्ता वगैरे केलास? अरे नाश्ताच करणार होतो. नाश्ता नाही केलाय? मग इथे कुठे काय नाश्ता आहे? अच्छा, हे रिटर्न आणलंय. पप्पा कुठे आहेत? नाश्ता करणार होतो पण मम्मी म्हणाली आता घराकडे जाऊन करूया. तू जा पुढे, आम्ही येतो भात बीत जोडलेला. चला चला.
पप्पा कुठे आहेत? खाते पण तकडे हात डॉक्टरकडे नाही गेलास? जाऊन गेलोय. मग काय आला? तो बोललो तो भात जोडून तर जात असतो. हा, नाका allergy तोंडात झाली. जाता अलर्जी आले, बरोबर. भात भरते ना ते हा, पिशवी देऊ कसं तेव्हा एलर्जी झाली. गरम पाणी पियायचं. गरमच पाणी पितो. गरम पाणी पियालास ना मग होणार नाही. मांजर मच्छीला लय हवरी. अरे किती वेळा यार, किती वेळा. त्याचा वास इला असतो ना अंड्याच्या पोळीचा. अंड्याच्या नाही, मच्छीचो. अरे भात मध्ये अंड्याची पोळी आहे. आमटे ते मी खाल्लंय. बरं. मी ठेवतोय. अजिबात ऐकत नाही. शेवटी माका काय करूचा लागला माहितीये? टोपाच्या वरती ताटाच्या वरती टोपलो. त्या टोपलीच्या वरती दगड ठेवचो लागलो माका. अजून काहीतरी ठेवायचं. अजून वरती चढवतंय काहीतरी ड्रम बिम. काय तू पण. अरे अजिबात ऐकत ना. मामी येऊन दे, नंतर तुला देतो. ती ऐकली नाही मांजर. काय आहे, काय आहे, हा आहे काय? हे बघ काय बघ केलं का आता तू. आता ह्याच्यावरती तू पण ना, खरा नाही तुझ्यावर. बघ बघ बघ, खोल खोल, काय काय कशावरती काय काय आहे ते बघा. एका मांजरीसाठी एक नाही, दोन मांजरीसाठी पाट दगड. दगड नाही रे बाबा तो. हा, टोपला, ताट, सौंदाळे घेतलंय, कणकोले आणि बांगडो. सौंदर्य किती पडले विचारायचं ना किती पडले. आरुष खाणारा ना, दाबून खाणारा, बस संपला विषय. सौंदर्य मी खाल्ली आहे बाबा. अरे फ्राय फ्राय. फ्राय खाय. हा मग फ्राय. मी सगळं मच्छी करते. ठसनने बघते माझ्याकडे. काय मांजर काय आहे? मच्छी नंतर भेटणार, आता नाही. आता थोडस गोरं झालं, पहिलं काळ होत. पाटलागच सोडत नाही बघ, वासच काढते. ए चिनू, तुझं नाव काय रे? मन्या. मन्या आणि छोटा राणी. हे राणी. खेचू नको. केवढ्याने टाकतो रे. चला पेंडी उचलूया. भात झोडपूचा. माणिक खाज उठलेली माझ्या. भात सर्व मित्रांनो कापून झालेला आहे. फक्त काय भात काय करायचंय, काय टाकलोय. नको टोपी नको काढू माझी. तू भाई सौदी अरब मधला हबीबा काय करता. भात सर्व कापून झालं होतं. हो बांधायचं आहे. भात गोळा करतोय आता, पेंडी वगैरे बांधतोय. वगैरे असं काय गाड वगैरे काहीच नाही मारत. गाठ नाही मारत. गाठ कशा दाखवते कशी बांधायची. अशी घेतलंस ना, हे बघ अशी फिरवायची बघ. अशी फक्त पीळ मारायचा.
पटकन मारला ना रे. वाट नाही बांधली का? अरे ते माहिती आहे पण तो मला पिळ जमलाच नाही. अहो, नाही नाही हा? नाही. आता काय करूया? आता गोळा केलेला आहे आणि पेंडेना गाठ मारून एकत्र घेऊन तिकडे न्यायचं आहे कापूच्या आधी कापूया. समोर. कापूच्या आधी कापूच्या. उद्या कापू होई सकाळी. आरुष भाई आता उचलून घेऊन जायचं. कुठे घेऊन जायचं? कापता राव सकाळी. तिकडे आम्ही घेऊन जाऊ काय पुढचे? हा जावा. मेरेन सरळ जावा त्या पडा होत मेरे. हो हो. कमी पडलेत मी घेतोय. हे बांधलं नाही काय? उचलून घे. नाका बांधू गेलास मी ऐकलं. मी कवळीच केलं नसते. चला कवळ करा मी बांधते. आसोडीचा बांधून. ट्राय करता आरुष, ट्राय करता बांधूचा. कमॉन आरुष. काय हो? आले कसले कसं काय झालं ते काढा मग. आरुष बांधता. बांध पेंट लवकर. तू नाटक नको करू, टाइमपास नको करू. चल. कसं रे? शत्रुघ्न सिन्हा. हा, शत्रुघ्न सिन्हा की रजनीकांत सारखा नुसता फिरवतोय. मला पेंडे वगैरे आणायचे आहेत. हे झाले का आणून? काय बोलता मामा? पटापट बांध. टाइमपास करू नको. भाऊ हरुष पेंडे आणायचे आहेत अजून. कृष्णा हे तू ऍक्च्युली फुल कपडे घातले असते बरं आहे. ते फुलच घालायचे. फुल कपडे घातले असते बरं आहे. हा आरुष मामा हो काय म्हणता? काय याचा उत्तर होया माका आपण ह्याचा. आता काय बोलत होतो तो? काय म्हणतो मामा? काल हो. कधी बोललोय? असं बोलला आरुष कधी बोललोय? माझ्याबद्दल. कधी बोललोय? आणि काय केलं? हा हे विहिरीत पाणी आहे अजून. हो आमचं नाही ना. किती वाजता करायचं? हा. ए पटापट आवर रे. काबल्या का? रापा नको तिकडे. राहून दिलोय. चल जाऊया. कुठे आहे? ए तुझ्या समोर सून गेलोय. काय आपली वाट बघतात. ओके चला आणूया. झालं काय बांध? चला मित्रांनो पेंडी वगैरे बांधून झालेले आहेत सर्व. भात झोडायचंय. वाजले आहेत 5 संध्याकाळचे.
चला आता निघायची वेळ झालेली आहे. झोडपतो अजून पेंडे अजून अजून पेंडे टाकूचे हो. हे कपडे ठेवतो जोडलेले. मामी आणि मामा फक्त झोडपतात, आम्ही दमलो. नाण्यात आग पेटूची या. हो टाकूया लवकर. हो हो चल येते पुढे. पाणी जरा जरा मस्त वाटतं आज संध्याकाळचं हवा. ठीक से उठा, ठीक से उठा. आरुष आमचं झोडपून झोडपून दमलो. पेंडी झोडून झोडून नमक झाला. इथं लावायचे. वाजले ते 6:30. 6:30. हा आज म्हणजे हा 3 कोपऱ्यांचं कापायचा. सकाळी जायचं 3 कोपऱ्याचे कापायचे. हा 2:30 वाजता सगळं गोळा करून 4 वाजेपर्यंत घरात जायचं. भरडावरचा ना. आणि आता किती वाजले बघ. पण तो आज भरपूर होता ना. आज भरपूर होता ना रे. झोडूनच होत नाही हा पुरा. बांधले नाही बघ कसे. एक्स्ट्रा टाकत जरा हवा पण येत नाही. हवा तरी येऊ काही ना. 1 लिटर बॉटल तरी पियालो असेल पाणी मी. पाऊस पडतं वाटतं. हो पाऊस येता. अरे पाणी आता कोण. हा हा चल उचल. तोपर्यंत गोळा कर तू. मग जरा वाळत जाऊया तोपर्यंत. वाळत जाऊया म्हणजे वाळाच्या इथे जाऊया. पाणी असं काय बघूया. पाणी सुकत दिला वाळतला. भात झोडून झाला. पेंडे लावून झाले. आता घरात जाऊची वेळ आहे. आरुष झाला काय आपला. झाला. चल गे मामी. चाय वगैरे बनवून ठेवतो तुमच्यासाठी. मस्त गेला आजचा दिवस. 1 नंबर. मामान बांधलेल्या त्याच्यामुळे ते झोडत नव्हते. अरे तो काय झाला मला खोकला असं ना. हा सांगितले मी आज नाही होत. अच्छा त्याच्यामुळे त्यांनी जाड बांधले. मी असं त्या बारीक बांधतो. आज जाड बांधले. काहीतरी झाड होते रे.
त्यांका आवडे तेवढे नाही तर ते रापाचं नाही नव्हतं तिकडे. चला मित्रांनो, ही जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरुष जय श्रीराम. पुन्हा जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.